Today's chapter is chemical kinetics. What about the chemical kinetics? We know that the branch of physical chemistry which deals with the study of rate of reaction, factors affecting rate of reaction, and the mechanism of the reaction is known as chemical kinetic. So the definition of the chemical kinetic: the branch of chemistry, particularly physical chemistry, which deals with the study of rate of chemical reaction, factor affecting the rate of reaction, and the mechanism by which a reaction occur, is called as chemical kinetic. या केमिकल कायनेटिक मध्ये आपल्याला रेट रिएक्शनचा रेटचा स्टडी करायचा आहे, रेट वरती परिणाम करणारे जे घटक आहेत त्यांचा अभ्यास करायचा आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं मेकॅनिझम. आता हा जो काही चॅप्टर आहे की ज्याच्यामध्ये आपण बेसिकली रेट ऑफ रिएक्शन याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहे. मग रेट ऑफ रिएक्शन म्हणजे नेमकं काय, तर आपण हे अभ्यास केला आहे. द चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट और प्रोडक्ट इन पर युनिट टाइम, एक एकक कालावधीमध्ये अभिक्रियाकारकांच्या किंवा उत्पादितांच्या संहतीमध्ये झालेला बदल. सो दॅट इज रेफर्ड ॲज रेट ऑफ रिएक्शन. आता हा रेट ऑफ रिएक्शन दोन प्रकारामध्ये आपण अभ्यास केला आहे. एक पहिला जो प्रकार आहे त्याला म्हटलं जातं ॲव्हरेज रेट ऑफ रिएक्शन, आणि दुसरा जो प्रकार आहे तो इन्स्टंटेनियस रेट ऑफ रिएक्शन. आता ॲव्हरेज रेट ऑफ रिएक्शन म्हणजे काय? इट इज नथिंग बट द रेट ऑफ रिएक्शन ओव्हर द टाइम इंटरवल फॉर विच दॅट रिएक्शन ऑकर. म्हणजेच एखाद्या रिएक्शनचा रेट ऑफ रिएक्शन काढायचा आहे. कसा काढायचा आहे? बाय टेकिंग द रेशो ऑफ चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट और प्रोडक्ट टू द टाइम इंटरवल ओव्हर विच दॅट रिएक्शन टेक्स प्लेस. लक्षात आलंय? सो ॲव्हरेज रेट ऑफ रिएक्शन is the ratio of change in concentration of reactants or product to the time interval over which that change takes place is called as average rate of reaction. आणि त्याचं आपण फॉर्म्युलेशन बघितलंय. average rate of reaction is equal to change in concentration of reactants or product divided by time interval over which that change takes place. तर या पद्धतीनं ॲव्हरेज रेट ऑफ रिएक्शन काढला जातोय. मॅथमॅटिकली तो जर आपल्याला दाखवायचा असेल तर समजून चला, आपण एखादी जनरल रिएक्शन ए गिव्ज बी ही जर जनरल रिएक्शन घेतली असेल, रिएक्टंट ए चं रूपांतर प्रोडक्ट बी मध्ये होत आहे, ही जनरल रिएक्शन जर आपण घेतली तर या रिएक्शनचा ॲव्हरेज रेट कसा सांगता येईल? सो मायनस डेल्टा कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अपॉन डेल्टा टी इज इक्वल टू प्लस डेल्टा कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी अपॉन डेल्टा टी, या पद्धतीनं. मग लक्षात घ्या, इथं स्टॉइचियोमेट्रिक कोएफिशियंट आहे ए चा आणि बी चा, तो एक आहे. लक्षात घ्या, ए चा स्टॉइचियोमेट्रिक कोएफिशियंट एक आहे, बी चा स्टॉइचियोमेट्रिक कोएफिशियंट सुद्धा एक आहे, आणि त्यामुळं आपल्याला ॲव्हरेज रेट ऑफ रिएक्शन जो मिळालाय तो मायनस डेल्टा कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अपॉन डेल्टा टी इक्वल टू प्लस डेल्टा कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी अपॉन डेल्टा टी. हा जो काही रेट ऑफ रिएक्शन आहे त्याचं युनिट असेल मोल पर लिटर टाइम इनवर्स. मोल पर लिटर टाइम इनवर्स, कारण चेंज इन कॉन्सन्ट्रेशन, जे कॉन्सन्ट्रेशनचं युनिट आहे ते मोल पर लिटर किंवा मोलेरिटी, आणि डेल्टा टी त्याचं युनिट आहे टाइम. So the unit of rate of reaction become mole per liter time inverse, or in another word molar time inverse. मोलार टाइम इनवर्स या पद्धतीने आपण याचं युनिट देऊ शकतो. आता जो दुसरा प्रकार आहे रेट ऑफ रिएक्शनचा तो इन्स्टंटेनियस रेट ऑफ रिएक्शन. तर इन्स्टंटेनियस रेट ऑफ रिएक्शन म्हणजे काय? तर रेट ऑफ रिएक्शन ॲट अ स्पेसिफिक इन्स्टंट, अभिक्रिया
चालू झाल्यापासून संपेपर्यंत जो काही कालावधी असणार आहे, पण त्या कालावधीमध्ये जे काही प्रत्येक इन्स्टंटला त्या रिएक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशन मध्ये बदल होणार आहे, प्रॉडक्टच्या कॉन्सन्ट्रेशन मध्ये बदल होणार आहे आणि एका विशिष्ट इन्स्टंटला, स्पेसिफिक इन्स्टंटला त्या रिएक्शनचा रेट किती आहे हे काढणं, त्याला म्हटलं जातं इन्स्टंटेनियस रेट ऑफ रिएक्शन. आता हे इन्स्टंटेनियस रेट ऑफ रिएक्शन प्रॅक्टिकली काढणं अशक्य आहे. आपण ऍव्हरेज रेट ऑफ रिएक्शन प्रॅक्टिकली डिटरमाइन करू शकतो. एखादी रिएक्शन घेतली असेल, त्या रिएक्शनच्या रिएक्टंटचे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन किती आहे ते बघायचं. एका ठराविक कालावधीनंतर 10 मिनिटं, 15 मिनिटं किंवा 20 मिनिटं जो काही ठराविक कालावधी आपण जाऊ द्यायचा आणि नंतर जो काही प्रॉडक्ट आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन, जो तयार झालेला प्रॉडक्ट आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन मोजा किंवा शिल्लक राहिलेला जो रिएक्टंट आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन मोजा. लक्षात आलंय? आणि जो काही बदललेलं कॉन्सन्ट्रेशन असेल, मग रिएक्टंटचं कमी झालेलं असेल, प्रॉडक्टचं वाढलेलं असेल, त्याला जो काही तुम्ही टाइम इंटरवल घेतलाय त्यानं डिवाइड करा, तुम्हाला त्या रिएक्शनचा ऍव्हरेज रेट मिळून जाईल. आता ऍव्हरेज रेट ऑफ रिएक्शन काढलं प्रॅक्टिकली शक्य आहे, मात्र इन्स्टंटेनियस रेट ऑफ रिएक्शन हे काढायचं झालं तर प्रॅक्टिकली इम्पॉसिबल आहे. मग आता हे कसा काढला जाईल, तर त्याच्यासाठी आपण ग्राफिकल मेथड वापरणार आहे. म्हणजे जस्ट आपण एखादी रिएक्शन घेतली, एचं कन्व्हर्जन बी मध्ये करणार आहे. लक्षात आलं? एचं कन्व्हर्जन बी मध्ये करणार आहे. टाइम टी इक्वल टू 0 असताना व्हॉट एव्हर कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इज टू बी मेजर्ड. आपल्याला माहिती आहे की जसजसा कालावधी पुढं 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 जाईल तसं रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी कमी होत जाणार आहे आणि प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन वाढत वाढत जाणार आहे. एका विशिष्ट प्रत्येक टाइम इंटरवलला आपण ते जे काही कॉन्सन्ट्रेशन मध्ये होणारा बदल आहे तो आपण बदल मोजायचा आहे आणि आपण सगळ्यात शेवटी त्या रिएक्शनचा एक ग्राफ आपण प्लॉट करायचा आहे. कॉन्सन्ट्रेशन व्हर्सेस टाइम, चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट किंवा चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रॉडक्ट व्हर्सेस टाइम. तुमच्या समोर दोन ग्राफ आहेत. एक पहिला ग्राफ आहे तो चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट व्हर्सेस टाइम आणि दुसरा जो ग्राफ आहे तो चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रॉडक्ट व्हर्सेस टाइम. रिएक्टंटचा कॉन्सन्ट्रेशनचा जो काही ग्राफ आहे तो डिक्रीजिंग कर्व तुम्हाला मिळणार आहे. मग हा जो काही डिक्रीजिंग कर्व मिळणार आहे त्या कर्ववरच्या कुठल्याही एका पॉइंटला टँजंट ड्रॉन करायचा आहे आणि त्या टँजंटचा स्लोप काढा आणि तो जो काही स्लोप असेल तो स्लोप म्हणजेच दिस इन्स्टंटेनियस रेट ऑफ रिएक्शन. इकडं प्रॉडक्टच्या ग्राफमध्ये तुम्हाला इन्क्रीजिंग कर्व त्या ठिकाणी मिळणार आहे. तो जो काही इन्क्रीजिंग कर्व आहे त्याच्याही कुठल्याही एका पॉइंट मधून जाणारा टँजंट ड्रॉन करा. तो जो काही टँजंट आहे त्याचा स्लोप फाइंड आउट करा. जो काही स्लोप येईल तो स्लोप असणार आहे दॅट इज इन्स्टंटेनियस रेट ऑफ रिएक्शन. फक्त आपल्याला रिएक्टंटच्या बाबतीमध्ये as the concentration of reactant get decreases continuously, so for that purpose we have to use sign convention as a negative for the rate. म्हणजे रिएक्टंटचा विचार करत असताना साइन कन्व्हेन्शन निगेटिव्ह वापरायचं आहे का तर रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कंटिन्युअसली कमी होत जाणार आहे. प्रॉडक्टचा जो रेट आहे, प्रॉडक्ट वरून डिटरमाइन केलेला जो रेट आहे त्या इक्वेशनला पॉझिटिव्ह साइन आपण त्या ठिकाणी वापरायचा आहे कारण that concentration of product continuously get increases during the course of reaction. आणि त्यामुळं instantaneous rate of reaction म्हणजेच या दोन्ही पैकी कुठल्याही एका कर्वचा स्लोप, कुठल्याही पॉइंटला तुम्ही त्या ठिकाणी टँजंट ड्रॉन करा आणि त्या टँजंटचा स्लोप काढा. तो स्लोप म्हणजेच काय असेल तर instantaneous rate of reaction. We can write this equation as minus d of concentration of A upon dt is equal to plus d of concentration of B upon dt. तर या पद्धतीनं इन्स्टंटेनियस रेट आणि ऍव्हरेज रेट आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. ओके, नेक्स्ट इज दॅट dependence of the rate of reaction on the concentration. Dependence of the rate of reaction on the concentration. अभिक्रियेचा जो काही दर आहे
तो आपल्याला माहिती आहे की काही फॅक्टरवरती अवलंबून आहे. मग त्याच्यामध्ये पहिला फॅक्टर आहे टेम्परेचर. जर ती गॅसियस केमिकल रिएक्शन असेल तर प्रेशर आहे. त्याच्यानंतर टेम्परेचर आहे, म्हणजे कॉन्सन्ट्रेशन, प्रेशर, टेम्परेचर, साईज ऑफ द पार्टिकलचा किंवा त्या जो काही आपण ज्याची रिएक्शन घडवतोय त्याचे क्रिस्टल किंवा पार्टिकल साईज, हे सगळ्या घटकावरती अभिक्रियेचा रेट अवलंबून असणार आहे. त्यातला आपल्याला फक्त या चॅप्टरमध्ये एकच घटक शिकायचा आहे, तो म्हणजेच कॉन्सन्ट्रेशन, डिपेंडन्स ऑफ द रेट ऑफ रिएक्शन ऑन द रिएक्टंट कॉन्सन्ट्रेशन. पण तो जो काही डिपेंडन्स आहे तो केमिकल कायनेटिक मध्ये ज्याच्या मार्फत स्टडी केला जातो त्याला म्हटलं जातं रेट लॉ. तर आपल्याला पहिला मुद्दा शिकायचा आहे रेट लॉ अँड रेट कॉन्स्टंट. आता रेट लॉ हा काय? The rate law is the experimentally determined equation that expresses the rate of chemical reaction in terms of molar concentration of reactant. So remember that this expression should be experimentally determined. हे महत्वाचं त्या ठिकाणी दोन शब्द आहेत. एक्सपेरिमेंटली डिटरमाइन्ड इक्वेशन that expresses rate of chemical reaction in terms of molar concentration of reactant is called as rate law. किंवा जे काही इक्वेशन तुम्हाला मिळेल त्याला रेट लॉ इक्वेशन असं म्हटलं जातं. समजून तर आपण एखादी रिएक्शन घेतली असेल, A moles of A combines with B moles of B to produce corresponding product. For this reaction, after experimental study, we have equation rate of reaction R is equal to some constant K into concentration of A raised to X into concentration of B raised to Y. आपल्याला जे इक्वेशन मिळणार आहे त्या रिएक्शन साठी, मग ते जे इक्वेशन आहे ते आपल्या समोर आहे. मग त्या इक्वेशन मध्ये R आहे तो रेट ऑफ रिएक्शन आहे, K जो आहे तो व्हेलॉसिटी कॉन्स्टंट किंवा त्याला रेट कॉन्स्टंट असं म्हटलं जातं. आणि आपल्याला जे इक्वेशन मध्ये मिळतंय दिस रेट ऑफ रिएक्शन इज इक्वल टू K into concentration of A raised to X into concentration of B raised to Y. So this X is the exponent of A and B, X is the exponent of A and Y is the exponent of the B. Values of this exponent may or may not equal to the stoichiometric coefficient. लक्षात घ्या, X आणि Y च्या ज्या काही किमती आहेत त्या A चा आणि B चा जो सहगुणक आहे तितक्याच असतील असं सांगता येत नाही. कारण जे काही हे इक्वेशन आहे ते एक्सपेरिमेंटली डिटरमाइन्ड इक्वेशन आहे. त्यामुळं एक्स अँड वाय मे ऑर मे नॉट इक्वल टू ए अँड बी रिस्पेक्टिव्हली. तर या पद्धतीने आपल्याला जे काही एक्सपेरिमेंटली डिटरमाइन्ड इक्वेशन आहे त्याला रेट लॉ म्हटलं जातं. आणि जे प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट आहे त्याला आपण रेट कॉन्स्टंट असं म्हणतोय. त्याच्यानंतर ऍप्लिकेशन ऑफ द रेट लॉ. हा जो काही रेट लॉ आहे त्याचा ऍप्लिकेशन नेमकं काय? तर इट इज ऍप्लिकेबल टू इस्टिमेट द रेट ऑफ रिएक्शन फॉर एनी गिव्हन कंपोजिशन ऑफ द रिएक्शन मिक्सचर. तुम्ही कुठलंही रिएक्शन मिक्सचरचं कंपोजिशन दिलं असेल, दिलेलं कंपोजिशन आहे त्याच्यासाठी आपल्याला रेट ऑफ रिएक्शन किती असेल हे आपण फाइंड आउट करू शकतो. सो इट इज ऍप्लिकेबल टू इस्टिमेट द रेट ऑफ रिएक्शन फॉर एनी given composition of the reaction mixture. Second is that it is also applicable to estimate the concentration of the reactant and product at any time during the course of reaction. अभिक्रिया चालू असताना, अगदी चालू असलेल्या क्षणापासून संपेपर्यंत जो काही टाइम इंटरवल आहे त्याच्या आधीमध्ये कुठल्याही टप्प्याला आपण रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे किंवा प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे हे आपण इस्टिमेट करू शकतो. सो दॅट इज अनदर ऍप्लिकेशन. अँड थर्ड वन इज दॅट अँड दॅट इज मोस्ट इम्पॉर्टंट टू प्रेडिक्ट द मेकॅनिझम ऑफ द कॉम्प्लेक्स रिएक्शन. जर एखादी कॉम्प्लेक्स रिएक्शन असेल तर त्या कॉम्प्लेक्स रिएक्शनचा मेकॅनिझम सांगण्यासाठी या रेट लॉचा आपण वापर करू शकतोय. आणि आपल्याला माहिती आहे हॅलो अल्केन, हॅलो अरिन या चॅप्टर मध्ये SN1 आणि SN2 युनिमोलेक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन आणि बायमोलेक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन याचं मेकॅनिझम जे काही
SN1 आहे किंवा SN2 आहे त्याचं मेकॅनिझम आपण रेट लॉ इक्वेशनचा आधार घेऊन त्या ठिकाणी दिलं गेलेलं आहे. ओके, सो दीज आर द ऍप्लिकेशन ऑफ द रेट लॉ. नेक्स्ट वन इज दॅट ऑर्डर ऑफ रिएक्शन. आता रिएक्शनची ऑर्डर आपण अभ्यास केली आहे, दोन पद्धतीने सांगितली जाते. एक पहिला जो प्रकार आहे तो ऑर्डर ऑफ रिएक्शन विथ रिस्पेक्ट टू इच रिएक्टंट. प्रत्येक रिएक्टंटची ऑर्डर. आता प्रत्येक रिएक्टंटची ऑर्डर काय? द ऑर्डर ऑफ रिएक्शन with respect to each reactant is defined as the exponent to which the concentration term of the reactant in rate law is raised. म्हणजे समजून चला, मागाशी आपण जे इक्वेशन घेतलं होतं, A moles of A plus B moles of B gives product, हे इक्वेशन होतं आणि ते एक्सपेरिमेंटली आपण स्टडी करून त्याचा रेट लॉ डिटरमाइन केला. काय रेट लॉ होता? तर R इज इक्वल टू K into concentration of A raised to X into concentration of B raised to Y. So this X is the exponent of concentration of A and Y is the exponent of concentration of B, and that exponent is nothing but order of that reactant. So in short, the order of reaction with respect to A is X and order of reaction with respect to B is that Y. तर जे काही रेट लॉ आपण लिहिलाय त्या रेट लॉ मध्ये जे काही रिएक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशन टर्म आहेत त्यांचा एक्सपोनंट किंवा त्यांची पॉवर किती आहे बघायची आणि त्या रिएक्टंटची जी काही पॉवर असेल ती त्या रिएक्टंटची ऑर्डर असणार आहे. मी परत एकदा व्याख्या इथे सांगतोय. द ऑर्डर ऑफ रिएक्शन विथ रिस्पेक्ट टू इच रिएक्टंट इज डिफाइन्ड ॲज द एक्सपोनंट टू विच द कॉन्सन्ट्रेशन टर्म ऑफ द रिएक्टंट इन रेट लॉ इज रेज्ड. त्याच्यानंतर आपण ओव्हरऑल ऑर्डर ऑफ रिएक्शन त्या ठिकाणी देतो. आता ओव्हरऑल ऑर्डर ऑफ रिएक्शन म्हणजे काय? एकूण अभिक्रियेची ऑर्डर कशी देता येईल? वी हॅव टू टेक द सम ऑफ एक्सपोनंट. जे काही रिएक्टंट टर्म रेट लॉ मध्ये आहेत त्या ज्या रिएक्टंट टर्म रेट लॉ मध्ये आहेत त्यांच्या एक्सपोनंटची बेरीज करायची. द सम ऑफ एक्सपोनंट टू विच द कॉन्सन्ट्रेशन टर्म्स ऑफ द रिएक्टंट इन रेट लॉ आर रेज्ड. सपोज दॅट मगाशीच आपण रिएक्शन घेऊ. रेट ऑफ रिएक्शन R is equal to velocity constant K into concentration of A raised to X into concentration of B raised to Y. A चा एक्सपोनंट X आहे, B चा एक्सपोनंट Y आहे. आता या दोन्हीची जर बेरीज केली X plus Y, we got the overall order of reaction. तर या पद्धतीनं ओव्हरऑल ऑर्डर त्या ठिकाणी काढता येईल. सो सिम्पली ऑर्डर ऑफ रिएक्शन विथ रिस्पेक्ट टू इच रिएक्टंट is the exponent to which the concentration term of the reactant is raised in rate law is raised, and overall order of reaction is the sum of exponent to which concentration terms of the reactant in rate law are raised. तर या पद्धतीने आपण ऑर्डर ऑफ रिएक्शन विथ रिस्पेक्ट टू इच रिएक्टंट, ओव्हरऑल ऑर्डर ऑफ रिएक्शन या दोन्ही व्याख्या बघितलेत आणि त्याचे एक्सप्लेनेशन समजावून घेतलेलं आहे. आता जी काही आपल्याला ऑर्डर त्या ठिकाणी मिळेल त्या ऑर्डर नुसार रिएक्शनचे प्रकार पाडले जातात. मग जे काही प्रकार आहेत त्या प्रकारामध्ये फर्स्ट ऑर्डर, सेकंड ऑर्डर, 1.5 ऑर्डर रिएक्शन, थर्ड ऑर्डर रिएक्शन या पद्धतीने आपल्याला देता येतील. मग जे काही महत्वाचे प्रकार आहेत आपल्या सिलेबस नुसार आपल्याला या ठिकाणी काही प्रकार शिकायचे. त्यापैकी पहिला प्रकार आहे रिएक्शन विथ नो ऑर्डर. आता रिएक्शन विथ नो ऑर्डर म्हणजे काय? तर काही रिएक्शन असे आहेत की ज्यांना ऑर्डर नाही. The reaction which do not have an order are called as no order reaction. ज्या रिएक्शनला कुठलीही ऑर्डर नाही त्यांना आपण नो ऑर्डर रिएक्शन म्हणतोय. मग या रिएक्शनला ऑर्डर का नसेल तर त्यांचं जे काही रेट लॉ इक्वेशन आहे दॅट इज नॉट सिम्पल वन. लक्षात घ्या, ती जी काही रिएक्शन आहे त्या रिएक्शनचा रेट लॉ हा सिंपल नाही आणि रेट लॉ इक्वेशन सिंपल नसल्या कारणानं आपल्याला त्या रिएक्शनची ऑर्डर सांगता येत नाही किंवा देता येत नाही. म्हणून या रिएक्शनला नो ऑर्डर रिएक्शन असं म्हणता येईल. आपल्या समोर दोन एक्झाम्पल आहेत. फॉर्मेशन ऑफ HBr फ्रॉम हायड्रोजन अँड ब्रोमीन. सो H2 गॅस कंबाइन्स विथ ब्रोमीन गॅस टू प्रोड्यूस ट्वाइस HBr गॅस. आता या रिएक्शनसाठी जर रेट लॉ जर फाइंड आउट केला तर रेट लॉचं इक्वेशन आपल्याला मिळते K into concentration of H2 into concentration of Br2 raised to half divided by 1 plus concentration of HBr divided by concentration of Br2 raised to m.
मग याच्यामध्ये के अँड एम दीज आर द कॉन्स्टंट वन. के कॉन्स्टंट आहे, एम ची व्हॅल्यू सुद्धा कॉन्स्टंट आहे. आणि आपल्याला दिसतंय की हे जे रेट लॉ इक्वेशन आहे इट इज नॉट अ सिम्पल वन. आणि हे रेट लॉ इक्वेशन सिम्पल नसल्या कारणानं आपल्याला या रिएक्शनची ऑर्डर देता येत नाही. सो दिस इज एन एक्झाम्पल ऑफ नो ऑर्डर रिएक्शन. लाईकवाईज वी हॅव अनदर एक्झाम्पल दॅट इज एन्झायमॅटिक. जे काही एन्झायमॅटिक कॅटालायसिस आहे ते एन्झायमॅटिक कॅटालायसिस प्रोसेस आपण शिकलेली आहे, माहिती आपल्याला. एन्झाईम combines with the substrate to form enzyme substrate complex which undergoes decomposition to produce corresponding product and enzyme get regenerated. एन्झाईम ची रिएक्शन जेव्हा सबस्ट्रेट बरोबर ती होईल तेव्हा पहिल्यांदा एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स तयार होतं आणि या कॉम्प्लेक्सचं डिकम्पोजिशन झाल्यानंतर करस्पॉन्डिंग प्रॉडक्ट आणि एन्झाईम रिजनरेट झालेलं आपल्याला दिसून येतं. तर ही जी काही रिएक्शन आहे एन्झायमॅटिक कॅटालायसिस, it is again belonging to the reaction with no order, and its a rate law equation is also not simple one. So rate law equation for this reaction is rate of reaction R is equal to Kb into concentration of S into concentration of E divided by Km plus concentration of S. इथं Kb आणि Km ज्या काही टर्म आहेत त्या दोन्हीही कॉन्स्टंट आहेत. अँड अगेन वी ऑब्झर्व दॅट दिस रेट लॉ इक्वेशन इज नॉट सिम्पल वन, अँड बिकॉज ऑफ दॅट these two reaction, that is formation of HBr from hydrogen and bromine and enzymatic catalysis, both of these examples belonging to the reaction with no order. तर या पद्धतीनं पहिला प्रकार आपण बघितला रिएक्शन विथ नो ऑर्डर. त्याच्यानंतर आपल्याला शिकायचं आहे ते इंटिग्रेटेड रेट लॉ. इंटिग्रेटेड रेट लॉ म्हणजे काय? दॅट इज द रेट लॉ इक्वेशन ऑब्टेन्ड बाय इंटिग्रेटिंग डिफरन्शियल रेट लॉ इक्वेशन. एखादी जी काही रिएक्शन आहे त्या रिएक्शनचा रेट लॉ आहे, त्याचं डिफरन्शियल रेट लॉ जे इक्वेशन आहे त्याचं इंटिग्रेशन घ्यायचं आहे. कारण डिफरन्शियल रेट लॉ इक्वेशन हे अतिशय स्मॉल टाइम इंटरवल साठी असणार आहे आणि जे स्मॉल टाइम इंटरवल साठी आपण इक्वेशन मिळवलंय त्याचं रूपांतर लार्ज मेजरेबल टाइम इंटरवल साठी आपण कन्वर्ट करतोय, त्यालाच आपण इंटिग्रेटेड रेट लॉ असं म्हणतोय. सो इंटिग्रेटेड रेट लॉ इज द रेट लॉ इक्वेशन ऑब्टेन्ड बाय इंटिग्रेटिंग डिफरन्शियल रेट लॉ. जे काही डिफरन्शियल रेट लॉ आपल्याला मिळतोय त्याचं इंटिग्रेशन घेतलं की आपल्याला जे इक्वेशन मिळणार आहे त्याला इंटिग्रेटेड रेट लॉ असं म्हटलं जातं. मग आपण हा रेग्युलरला इंटिग्रेटेड रेट लॉ किंवा इंटिग्रेटेड रेट लॉ इक्वेशन दोन प्रकारच्या रिएक्शन साठी स्टडी केलेला आहे. एक पहिला प्रकार आपण अभ्यासलाय फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. आता फर्स्ट ऑर्डर रिएक्शन कोणाला म्हणता येईल? द केमिकल रिएक्शन हुज रेट ऑफ रिएक्शन डिपेंड्स ऑन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओनली वन रिएक्टंट. ज्या अभिक्रियेचा दर केवळ एकाच अभिक्रियाकारकाच्या सहतीवरती अवलंबून असणार आहे त्याला आपण फर्स्ट ऑर्डर रिएक्शन असं म्हटलेलं आहे. आणि फर्स्ट ऑर्डर रिएक्शन साठी आपण मॅथमॅटिकल एक्सप्रेशन रेग्युलरला स्टडी केलंय. आता ते काय शिकायची गरज नाही किंवा रिवाइज करायची गरज नाही. आपल्याला इथं सगळ्यात महत्वाचं आहे ते फायनलची इक्वेशन. जे काही इंटिग्रेटेड रेट लॉ इक्वेशनचं डिरायव्हेशन आहे त्याचं फायनलचं इक्वेशन आहे ते काय आहे? तर आपण वेगवेगळ्या फॉर्म मध्ये हा इंटिग्रेटेड रेट लॉ इक्वेशन त्या ठिकाणी दिलेला आहे. पहिले जे इक्वेशन आहे ते K इक्वल टू 2.303 अपॉन T log to the base 10 of concentration of A0 upon concentration of AT. मग याच्यामधल्या टर्म अशा आहेत K is the velocity constant or the rate constant for the first order reaction. T is the time interval. Concentration of A0 is the concentration of reactant when time t equal to 0, and concentration of AT is the concentration of reactant A when after time t equal to t. म्हणजे टाइम टी इक्वल टू 0 टू टाइम टी इक्वल टू टी या पद्धतीने रिएक्शन घडवणार आहे. सुरुवातीला टाइम टी इक्वल टू 0 असतानाचं कॉन्सन्ट्रेशन आपण कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 ने डिनोट केलेलं आहे आणि आफ्टर टाइम टी व्हॉट एव्हर रिमेनिंग कॉन्सन्ट्रेशन, रिमेंबर दॅट रिमेनिंग कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट इट इज रिप्रेझेंटेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT. सो दिस इक्वेशन कॅन ऑल्सो बी रिटन एज, समजून चला जो काही ए रिएक्टंट आहे त्याचं रूपांतर प्रोडक्ट मध्ये होत आहे. ए या रिएक्टंटचं सुरुवातीचं कॉन्सन्ट्रेशन A मोल असेल
सुरुवातीचा टाइम टी इक्वल टू 0 असताना ए मोल पर लिटर असेल आणि आफ्टर टाइम टी इक्वल टू टी सपोज दॅट इट इज रिड्युस्ड बाय और डिक्रीजेस बाय एक्स मोल पर लिटर. एक्स मोल पर लिटरनं हे कॉन्सन्ट्रेशन कमी झालं तर टाइम टी नंतर शिल्लक राहणारं कॉन्सन्ट्रेशन किती असेल तर ए मायनस एक्स. आणि त्यामुळं आपण जे दुसरं इक्वेशन मिळवलंय ते या पद्धतीनं के इक्वल टू 2.303 अपॉन टी log to the base 10 of concentration of A upon concentration of A minus X. So this A minus X is the remaining concentration of reactant after time t equal to t. This equation can also be given as log to the base E of concentration of AT upon concentration of A0 equal to minus KT. आणि आपण जे काही ट्रान्सफरिंग केलं तर आपलं इक्वेशन असं मिळतंय कॉन्सन्ट्रेशन ऑफ एटी इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 इंटू ई रेस टू मायनस KT. तर या पद्धतीनं या चारीपैकी कुठल्याही पद्धतीनं आपण फर्स्ट ऑर्डर इंटिग्रेटेड रेट लॉ या ठिकाणी सांगू शकतोय. तर तुम्हाला या इक्वेशन वरती बरेच न्यूमेरिकल असतील किंवा काही थेरॉटिकल क्वेश्चन सुद्धा याच्यावरती विचारले जातील. विच ऑफ द फॉलोइंग इज द करेक्ट इक्वेशन फॉर द इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर फर्स्ट ऑर्डर रिएक्शन अशा स्वरूपाचा प्रश्न असतो. मग अशा वेळी हे चारही इक्वेशन आपल्या माहिती असणं गरजेचं आहे किंवा लक्षात राहणं गरजेचं आहे. जरी याच्यावरचा न्यूमेरिकल कुठलाही विचारला तर न्यूमेरिकल पहिला आणि जो दुसरा तुम्हाला फॉर्म्युला दिलाय त्याच्यावरती शक्यतो न्यूमेरिकल विचारले जातात. टाइम टी इक्वल टू 0 असतानाच रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन देतात, एक टाइम इंटरवल देतात ठराविक 10 मिनिटाचा, 20 मिनिटाचा, 1 तासाचा आणि त्याच्यानंतर जे शिल्लक राहणारं कॉन्सन्ट्रेशन आहे ते देतात. आणि या पद्धतीनं त्या रिएक्शनचा व्हेलॉसिटी कॉन्स्टंट म्हणजे रेट कॉन्स्टंट तुम्हाला त्या ठिकाणी विचारला जातो. तर या इक्वेशनचा आधार घेऊन किंवा वापर करून आपण व्हेलॉसिटी कॉन्स्टंटची किंमत काढू शकतोय. आता जो काही व्हेलॉसिटी कॉन्स्टंट आहे फर्स्ट ऑर्डर रिएक्शनचा त्याचं युनिट असणार आहे टाइम इनवर्स किंवा सेकंद इनवर्स. लक्षात ठेवा एखाद्या प्रॉब्लेम मध्ये आपल्याला जर व्हेलॉसिटी कॉन्स्टंटच्या किमती दिल्या असतील आणि त्या रिएक्शनची ऑर्डर विचारली असेल तर व्हेलॉसिटीची कॉन्स्टंटची किंमत दिली आहे आणि आपल्याला त्या रिएक्शनची ऑर्डर विचारली आहे. लक्षात आलंय फक्त त्या व्हेलॉसिटी कॉन्स्टंटच्या युनिट त्या ठिकाणी व्हेलॉसिटी कॉन्स्टंटचं युनिट काय ते बघा आणि त्या युनिट वरून आपण ऑर्डर सांगू शकतो. जर युनिट टाइम इनवर्स असेल, सेकंद इनवर्स असेल, मिनिट इनवर्स असेल, आवर इनवर्स असेल तर ती रिएक्शन फर्स्ट ऑर्डर रिएक्शन ही समजायचं आहे. ओके. तर व्हेलॉसिटी कॉन्स्टंट केचं युनिट फॉर द फर्स्ट ऑर्डर रिएक्शन इज टाइम इनवर्स, that is second inverse, minute inverse, hour inverse or whatever may be unit of the time inverse generally. Graphical representation for the first order reaction. एखादा MCQ तुम्हाला या ग्राफिकल रिप्रेझेंटेशन वरतीही विचारला जातोय. तर एकूण 4 ग्राफ आपल्या समोर आहेत. पैकी पहिला जो ग्राफ आहे तो कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT वर्सेस टाइम टी. जे काही डिक्रीजिंग कॉन्सन्ट्रेशन आहे रिएक्टंटचं विथ इन्क्रीजिंग टाइम. रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी होत आहे जसं टाइम वाढत जातोय तसं जो पहिला ग्राफ आहे तो कर्व आपल्याला त्या ठिकाणी मिळेल कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT वर्सेस टाइम टी. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT डिक्रीजेस ऍज टाइम पासेस. सो वी गॉट कर्व. दुसरा जो ग्राफ आहे तो रेट ऑफ रिएक्शन R वर्सेस कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT. सो ऍज कॉन्सन्ट्रेशन of the reactant decreases, rate of reaction also get decreases, and as the concentration of reactant increases, rate of reaction also get increases. So rate of reaction versus concentration of reactant is the second graph, and that graph is passing through the center straight line with positive slope. या जो काही ग्राफचा स्लोप आहे तो पॉझिटिव्ह आहे, and that slope is equal to value of K, that is the velocity constant. त्याच्यानंतर तिसरा जो ग्राफ आहे तो दॅट इज लॉग टू द बेस 10 ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT वर्सेस टाइम टी. लॉग टू द बेस 10 ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT वर्सेस टाइम टी. दॅट ग्राफ इज अगेन स्ट्रेट लाईन विथ निगेटिव्ह स्लोप. स्ट्रेट लाईन आहे बट निगेटिव्ह स्लोप आहे आणि या स्लोपची जी किंमत आहे ती -K अपॉन 2.303. सो व्हॅल्यू ऑफ द स्लोप इज इक्वल टू -K अपॉन 2.303. जो शेवटचा ग्राफ आहे लॉग टू द बेस 10 ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0
upon concentration of AT versus time t, this graph is again straight line passing through origin and with positive slope. हा स्ट्रेट लाईन आहे, ओरिजिन मधून पास होणार आहे आणि या जो काही ग्राफ आहे त्याचा स्लोप पॉझिटिव्ह असणार आहे. सो स्लोप इक्वल टू के अपॉन 2.303. तर या चारीपैकी कुठल्याही ग्राफचा आपण आधार घेऊन आपण फर्स्ट ऑर्डर रिएक्शन ग्राफिकली रिप्रेझेंट करू शकतो. सो दॅट्स ऑल अबाउट इंटिग्रेटेड रेट लॉ अँड इट्स अ ग्राफिकल रिप्रेझेंटेशन. नाउ नेक्स्ट इज दॅट हाफ लाईफ पिरियड. आता हाफ लाईफ पिरियड ही संकल्पना काय, दॅट इज द टाइम रिक्वायर्ड फॉर द रिएक्टंट कॉन्सन्ट्रेशन टू फॉल 1/2 ऑफ इट्स इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. सुरुवातीला जे काही तुम्ही कॉन्सन्ट्रेशन घेतलेलं आहे त्याचं निम्म होण्यासाठी जो कालावधी लागणार आहे त्या कालावधीला हाफ लाईफ पिरियड असं म्हटलं जातं. आणि लक्षात ठेवा, फर्स्ट ऑर्डर रिएक्शनचा जो काही हाफ लाईफ पिरियड आहे तो कॉन्स्टंट आहे, किंवा जर एखाद्या रिएक्शनचा हाफ लाईफ पिरियड कॉन्स्टंट असेल तर ती रिएक्शन फर्स्ट ऑर्डर रिएक्शन असणार आहे. लक्षात रिलेशन, द हाफ लाईफ पिरियड ऑफ द फर्स्ट ऑर्डर रिएक्शन इज ऑलवेज कॉन्स्टंट, किंवा जर हाफ लाईफ पिरियडची व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे असं एखाद्या प्रॉब्लेम मध्ये सांगितलं असेल तर लक्षात ठेवा ती रिएक्शन फर्स्ट ऑर्डर असणार आहे. सो व्हॅल्यू ऑर द एक्सप्रेशन फॉर द हाफ लाईफ पिरियड ऑफ द फर्स्ट ऑर्डर रिएक्शन इज टी हाफ इक्वल टू 0.693 डिवायडेड बाय के. 0.693 भागिले के इक्वल टू टी हाफ. दॅट इज द रिलेशन बिटवीन हाफ लाईफ पिरियड अँड द व्हेलॉसिटी कॉन्स्टंट. म्हणजे हाफ लाईफ पिरियड दिला असता तुम्हाला व्हेलॉसिटी कॉन्स्टंट काढता येईल, किंवा व्हेलॉसिटी कॉन्स्टंट दिला असेल तर हाफ लाईफ पिरियड तुम्हाला काढता येईल. हा जो काही हाफ लाईफ पिरियड आहे त्याचं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन तुम्हाला दिलेलं आहे. आपण मगाशी जो पहिला कर्व बघितला तोच कर्व या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. कॉन्सन्ट्रेशन ऑफ एटी व्हर्सेस टाइम टी हा ग्राफ प्लॉट केलाय आणि एका विशिष्ट टाइम इंटरव्हलला आपण तो जो काही डिक्रीज इन कॉन्सन्ट्रेशन आहे ते मोजतोय. मग विशिष्ट टाइम इंटरव्हल आहे तो म्हणजे काय, तर समजून त्याला सुरुवातीला तुम्ही कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट A0 घेतला असेल तर जेव्हा ते निम्म होणार आहे तेव्हा जो लागणारा कालावधी आहे तो फर्स्ट टाइम इंटरव्हल पहिला टर्न झाला तो असेल A0/2. त्याच्यानंतर दुसरा जो टर्न जाणार आहे हाफ लाईफचा त्याच्यानंतर शिल्लक राहणारं कॉन्सन्ट्रेशन असेल A0/4. तिसऱ्या टर्नला कॉन्सन्ट्रेशन जे शिल्लक राहणार आहे ते कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0/8. आणि या पद्धतीनं नंबर ऑफ टर्न तुम्ही जर काढले तर तुम्हाला जे शिल्लक राहणारं कॉन्सन्ट्रेशन किती आहे या फर्स्ट ऑर्डर रिएक्शनच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगता येईल. आणि तशा स्वरूपाचे प्रॉब्लेम सुद्धा तुम्हाला न्यूमेरिकली नीटला जेईला विचारले जात आहेत. आता या फर्स्ट ऑर्डर रिएक्शनचे एक्झाम्पल कोणते आहेत, तर पहिलं एक्झाम्पल आहे डिकम्पोजिशन ऑफ हायड्रोजन पेरॉक्साईड. हायड्रोजन पेरॉक्साईडचं डिकम्पोजिशन इथं जरी आपल्याला रिएक्शन मध्ये आपण लिहिलं असलं ट्वाइस H2O2 gives twice H2O plus O2. या रिएक्शनचा जो रेट आहे त्याचं रेट लॉ इक्वेशन मात्र असं असणार आहे R इज इक्वल टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2O2. H2O2 च्या कॉन्सन्ट्रेशनची जी काही एक्सपोनंट आहे किंवा जो पॉवर आहे तो 1 इतका आहे. त्यामुळे जरी इथं सहगुणक 2 असला तरी H2O2 च्या कॉन्सन्ट्रेशनची पॉवर मात्र 1 आहे. सेम एज टू दॅट सेकंड एक्झाम्पल इज दॅट डिकम्पोजिशन ऑफ N2O5. याही रिएक्शन मध्ये जो काही N2O5 आहे त्याचा सहगुणक 2 आहे, पण याचा रेट लॉ इक्वेशन असा आहे R इक्वल टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ N2O5. या कॉन्सन्ट्रेशन ऑफ N2O5 ची जी ऑर्डर आहे जो एक्सपोनंट आहे तो 1 इतका आहे. त्यामुळे ही रिएक्शन फर्स्ट ऑर्डर रिएक्शन असेल. सम अनदर एक्झाम्पल्स आर कन्व्हर्जन ऑफ सायक्लोप्रोपेन इंटू प्रोपेन. सायक्लोप्रोपेनचं रूपांतर प्रोपेन मध्ये होणं, प्रोपीन मध्ये होणं, प्रोपेन नाही प्रोपीन. कन्वर्जन ऑफ सायक्लोप्रोपेन इंटू प्रोपीन. दॅट रिएक्शन बिलॉंगिंग टू द फर्स्ट ऑर्डर कायनेटिक अँड व्हेरी जनरल अँड मोस्ट कॉमन रिएक्शन इज दॅट रेडिओ डिसइंटिग्रेशन प्रोसेस. हे रेडिओ डिसइंटिग्रेशन प्रोसेस आहे दॅट इज फर्स्ट ऑर्डर कायनेटिक. तर या पद्धतीनं फर्स्ट ऑर्डर रिएक्शन म्हणजे काय, त्याचं इंटिग्रेटेड रेट लॉ काय, त्याचं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन काय, हाफ लाईफ पिरियड म्हणजे काय, त्याचं मॅथमॅटिकल एक्सप्रेशन काय आणि ग्राफिकल रिप्रेझेंटेशन फॉर द फर्स्ट ऑर्डर रिएक्शन आपण बघितलंय. हाफ लाईफ पिरियड साठी आपण ग्राफिकल रिप्रेझेंटेशन बघितलं आणि सगळ्यात शेवटी जी काही फर्स्ट ऑर्डर रिएक्शनचे एक्झाम्पल्स आहेत
ते एक्झाम्पल आपण स्टडी केलेले आहेत. इथं फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन हा प्रकार या ठिकाणी संपलाय. त्याच्यानंतर दुसरा प्रकार आपण स्टडी केला झिरो ऑर्डर रिॲक्शन. आता झिरो ऑर्डर रिॲक्शन कोणाला म्हटलं? द केमिकल रिॲक्शन whose rate is independent on the concentration of the reactant and remains constant throughout the course of reaction. ज्या रिॲक्शनचा रेट कॉन्स्टंट आहे आणि तो कॉन्सन्ट्रेशन रिॲक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशन वरती अवलंबून नसेल त्याला आपण म्हणणार आहे झिरो ऑर्डर रिॲक्शन. द रिॲक्शन whose rate is independent on reactant concentration and remains constant throughout the course of reaction is known as zero order reaction. त्याला आपण झिरो ऑर्डर रिॲक्शन म्हणतोय. आणि जी काही झिरो ऑर्डर रिॲक्शन आहे त्या झिरो ऑर्डर रिॲक्शनच्या बाबतीमध्ये आपण इंटिग्रेटेड रेट लॉ स्टडी केलाय. इंटिग्रेटेड रेट लॉ काय? दॅट इज के इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 मायनस कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT अपॉन टाइम टी. लक्षात घ्या, क्वचित एखादा न्यूमेरिकल, क्वचित एखादा, रेअरली तुम्हाला झिरो ऑर्डर इंटिग्रेटेड रेट लॉ वरती विचारला जातो. जनरली जे काही न्यूमेरिकल तुम्हाला विचारले जाणार आहेत मेजॉरिटिकली ते फर्स्ट ऑर्डर कायनेटिक्सचे असणार आहेत. क्वचित एखादा न्यूमेरिकल तुम्हाला झिरो ऑर्डर वरती विचारला जाऊ शकेल. मग या ठिकाणी जो काही के आहे त्याचं युनिट काय असेल तर मोलार टाइम इनवर्स, मोलार टाइम इनवर्स और मोल पर डीएम क्यूब, मोल पर डीएम क्यूब टी रेस टू -1. आता मी याच्यासाठी तुम्हाला एक जनरल, जे जनरल युनिट आहे केचं, मग रिॲक्शन फर्स्ट ऑर्डर असू द्या, सेकंड ऑर्डर असू द्या, थर्ड ऑर्डर असू द्या, फोर्थ ऑर्डर असू द्या, झिरो ऑर्डर असू द्या, कुठल्याही ऑर्डरसाठी आपण या पद्धतीनं हे त्या ठिकाणी देऊ शकतोय. मग याच्यामध्ये आपल्याला जनरल जे इक्वेशन आहे ते कसं देता येईल तर जनरल इक्वेशन आपण कुठेतरी बाजूला लिहून घ्या. m रेस टू 1 मायनस n, m रेस टू 1 मायनस n टी रेस टू -1. m म्हणजे मोल पर डीएम क्यूब किंवा मोलार, m रेस टू 1 मायनस n, m रेस टू 1 मायनस n टी रेस टू -1. आपण मगाशी बघितलं फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन साठी n ची किंमत असणार आहे 1. n इज द ऑर्डर ऑफ रिॲक्शन. मग m रेस टू 1 -1 काय येईल? 0. आणि कुठल्याही घटकाचा जर एक्सपोनंट किंवा पॉवर 0 असेल तर त्याची किंमत 1 असणार आहे. त्यामुळे फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनच्या केचं युनिट आपण बघितलं टी रेस टू -1. आता इथं झिरो ऑर्डर रिॲक्शन आहे. मग झिरो ऑर्डर रिॲक्शन साठी काय येईल तर m रेस टू 1 मायनस 0 टी रेस टू -1. आता 1 मायनस 0 दॅट इज 1. त्यामुळे इथे येणार आहे मोल पर डीएम क्यूब टाइम इनवर्स किंवा मोलार टाइम इनवर्स या पद्धतीनं. लक्षात आलंय? त्याच्यानंतर ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आपण बघितलं झिरो ऑर्डर रिॲक्शन साठी. 2 ग्राफच्या साइन आपण रिप्रेझेंटेशन केलंय. पैकी पहिला जो ग्राफ आहे कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT वर्सेस टाइम टी. मग याच्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे जसा कालावधी पुढे जातोय तसं कंटिन्युअसली जो काही कॉन्सन्ट्रेशन आहे ते कमी होत आहे. आणि या पद्धतीने आपल्याला जो काही ग्राफ मिळतोय तो स्ट्रेट लाईन ग्राफ विथ निगेटिव्ह स्लोप. जो स्ट्रेट लाईन ग्राफ मिळणार आहे निगेटिव्ह स्लोपचा या ठिकाणी ग्राफ मिळून जाईल. So this is first graphical representation. Second is that if we plot the rate of reaction versus concentration of AT, then the reaction or the graphical nature of the graph is a straight line parallel to the x-axis. जो काही ग्राफचं नेचर आहे ते स्ट्रेट लाईन असणार आहे आणि ती स्ट्रेट लाईन एक्स ऍक्सिसला पॅरलल असेल. दॅट इंडिकेट रेट ऑफ रिॲक्शन रिमेन्स कॉन्स्टंट. अगदी रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी असताना जो रेट आहे तोच कॉन्सन्ट्रेशन जास्त असताना सुद्धा किंवा जास्त असताना जे काही रेट आहे तोच कमी असताना रेट कुठेही कमी होत नाही. रेट रिमेन्स कॉन्स्टंट. सो दॅट दिस रिॲक्शन इज झिरो ऑर्डर रिॲक्शन. तर या पद्धतीनं हे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आहे. त्याच पद्धतीनं आपण हाफ लाईफ ऑफ द झिरो ऑर्डर रिॲक्शन याचं मॅथमेटिकल एक्सप्रेशन बघितलंय आणि त्याचं फायनलचं इक्वेशन आपण दिलेलं आहे T half equal to concentration of A0 upon twice K. So concentration of A0 upon twice K is the half life period for the zero order reaction. त्याच्यानंतर आपण बघितली काही एक्झाम्पल्स ऑफ द झिरो ऑर्डर रिॲक्शन. त्याच्यामध्ये पहिलं एक्झाम्पल आपण बघितलंय डिकम्पोजिशन ऑफ अमोनिया ऑन हॉट प्लॅटिनम सरफेस.
जर हॉट प्लॅटिनम सरफेस घेतला असेल तर त्याच्यावरती अमोनियाचं होणारं डिकम्पोजिशन ट्वाइस NH3 गिव्ह N2 प्लस thrice CH2 ऑन द सरफेस ऑफ हॉट प्लॅटिनम ऍट 1130 केल्विन. त्याच्यानंतर दुसरं डिकम्पोजिशन ऑफ नायट्रस ऑक्साईड इन प्रेझेन्स ऑफ प्लॅटिनम. जो नायट्रस ऑक्साईड आहे, जो लाफिंग गॅस आहे, त्याचं डिकम्पोजिशन in presence of platinum. So twice N2O gives twice N2 plus O2 in presence of platinum. And the third example is that decomposition of phosphine on hot tungsten at high pressure. जे काही phosphine आहे, pH3 आहे, त्याचं decomposition in presence of tungsten at high pressure. So twice pH3 it produces twice phosphorus plus thrice hydrogen. तर ही 3 एक्झाम्पल आपण लक्षात ठेवायचे. क्वचित एखादा रेअरली प्रश्न विचारला जाऊ शकतो, विच ऑफ द फॉलोइंग इज द एक्झाम्पल ऑफ झिरो ऑर्डर रिएक्शन किंवा फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. त्यामुळे जी एक्झाम्पल तुम्हाला आता सांगितलेले आहेत ते एक्झाम्पल तुम्हाला लक्षात ठेवायचे. नेक्स्ट इज दॅट सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. आता सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन काय, तर सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन मीन द रिएक्शन विच हॅव हायर ऑर्डर ट्रू रेट लॉ. त्या रिएक्शनची जी काही ऑर्डर ऑफ रिएक्शन आहे ती हायर ऑर्डर ट्रू रेट लॉ आहे, बट इट बिहेव्स ॲज फर्स्ट ऑर्डर. म्हणजे ती रिएक्शन सेकंड ऑर्डर असेल, थर्ड ऑर्डर असेल किंवा हायर ऑर्डर रिएक्शन असणार आहे, मात्र त्या रिएक्शनचं ऑब्झर्वेशन मात्र फर्स्ट ऑर्डर रिएक्शन प्रमाणे येत आहे, म्हणून त्याला म्हटलं जातं सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. द रिएक्शन दॅट हॅव हायर ऑर्डर ट्रू रेट लॉ बट बिहेव्स ॲज फर्स्ट ऑर्डर आर कॉल्ड ॲज सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. मग याचं एक्झाम्पल आपण सांगता येईल. एक एक्झाम्पल आपण इथं दिलेलं आहे, हायड्रॉलिसिस ऑफ मिथाइल ऍसिटेट. जे हायड्रॉलिसिस ऑफ मिथाइल ऍसिटेट आहे दॅट इज बेसिकली अंडर नॉर्मल कंडिशन आहे, या कंडिशनला ही सेकंड ऑर्डर रिएक्शन आहे. बट इफ यू यूज एक्सेस ऑफ वॉटर, जर पाणी जास्त प्रमाणामध्ये वापरलं देन दॅट रिएक्शन बिहेव्स ॲज फर्स्ट ऑर्डर. ही रिएक्शन बेसिकली सेकंड ऑर्डर जरी असली तर वॉटर एक्सेस वापरल्यामुळं ही रिएक्शन फर्स्ट ऑर्डर बिहेवियर दाखवते. त्यामुळे या रिएक्शनला फर्स्ट ऑर्डर रिएक्शन असं म्हणता येईल. जेवढी काही हायड्रॉलिसिसची उदाहरणं आहेत, ही सगळी हायड्रॉलिसिसची उदाहरणं ही सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन मध्ये येणार आहेत. ओके, सो दॅट्स ऑल अबाउट सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. त्याच्यानंतर आपण डिस्कशन केलंय एक्सपेरिमेंटल डिटर्मिनेशन ऑफ रेट लॉ. एखाद्या रिएक्शनचा रेट लॉ जर काढायचा असेल तर एकूण 3 मेथडचा वापर केला जातो. त्यापैकी आयसोलेशन मेथड, दुसरी मेथड ऑफ इनिशियल रेट आणि तिसरी यूज ऑफ इंटिग्रेटेड रेट लॉ. त्यातल्या त्यात मोस्ट स्पेशल इज दॅट यूज ऑफ इंटिग्रेटेड रेट लॉ. याच्यामध्ये तिन्ही मेथड काय आहेत, तर पहिली जी मेथड आहे, इन दिस मेथड कॉन्सन्ट्रेशन ऑफ ऑल रिएक्टंट एक्सेप्ट वन इज मेंटेन्ड कॉन्स्टंट बाय टेकिंग देम इन लार्ज एक्सेस. म्हणजे या रिएक्शन मध्ये एक रिएक्टंट सोडला तर बाकीच्या रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन एक्सेस घ्यायचं आहे, आणि ज्या ज्या रिएक्टंटचं तुम्ही कॉन्सन्ट्रेशन एक्सेस घेताय त्याच्यावरती रेट डिपेंड असणार नाही. जो आपण जो वेगळा ज्याचं कॉन्सन्ट्रेशन आपण एक्सेस घेतलेलं नाही तो जो काही असेल तो आयसोलेटेड स्पेसिस असणार आहे. अँड डिपेंडन्स ऑफ द रेट ऑफ रिएक्शन ऑफ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ आयसोलेटेड स्पेसिस इज एक्सपेरिमेंटली डिटरमाइन्ड. तर या मेथडमध्ये आपण काय करतोय, तर एका रिएक्टंटला आयसोलेट करतोय बाकीच्या रिएक्टंट पासून. सो वी हॅव टू आयसोलेट वन रिएक्टंट फ्रॉम अदर रिएक्टंट. आणि हे कसं आयसोलेट करणार आहे, बाय टेकिंग कॉन्सन्ट्रेशन ऑफ अदर रिएक्टंट इज इन एक्सेस. बाकीच्या रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन एक्सेस घ्या, लक्षात आलंय. त्यामुळं ऑटोमॅटिकली तो एक रिएक्टंट जो आहे तो आयसोलेटेड होईल आणि त्या रिएक्टंटचा कॉन्सन्ट्रेशनचा आणि जे काही रेट आहे त्याचा आपण स्टडी करा आणि त्याच्यानुसार एक्सपोनेंट तुम्ही फाइंड आउट करा. तर या पद्धतीनं इन दिस मेथड कॉन्सन्ट्रेशन ऑफ ऑल रिएक्टंट एक्सेप्ट वन दॅट इज आयसोलेटेड इज मेंटेन्ड कॉन्स्टंट बाय टेकिंग देम इन लार्ज एक्सेस अँड डिपेंडन्स ऑफ द रेट ऑफ रिएक्शन ऑन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ आयसोलेटेड स्पेसिस इज एक्सपेरिमेंटली डिटरमाइन्ड. तर ही आयसोलेशन मेथड आहे. दुसरी जी मेथड आहे, मेथड ऑफ इनिशियल रेट, इट इज मॉडिफाइड मेथड. ही मॉडिफाइड फॉर्म आहे, मॉडिफाइड आयसोलेशन, मॉडिफाइड फॉर्म ऑफ आयसोलेशन मेथड. याच्यामध्ये आपण इनिशियल रेटचं इक्वेशन वापरायचं आहे, R0 इक्वल टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0. इनिशियल रेटचा आपण त्या ठिकाणी वापर करणार आहे.
सो R0 इक्वल टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 रेज टू X. आणि या इक्वेशनच्या दोन्ही बाजूचा आपण लॉग घ्यायचा आहे. आपल्याला मिळेल log टू द बेस 10 ऑफ R0 इक्वल टू log टू द बेस 10 ऑफ K प्लस X इंटू कॉन्सन्ट्रेशन X इंटू log टू द बेस 10 ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0. या पद्धतीने तुम्हाला मिळेल. आपल्याला ग्राफ प्लॉट करायचा आहे. कॉन्सन्ट्रेशन ऑफ जे काही log टू द बेस 10 ऑफ याच्यामध्ये आपण ग्राफ जो प्लॉट करणार आहे तो ग्राफ या पद्धतीने प्लॉट करायचा आहे. log टू द बेस 10 ऑफ R0 वर्सेस कॉन्सन्ट्रेशन log टू द बेस 10 ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 हा ग्राफ प्लॉट करा. log टू द बेस बघा ग्राफ कसा आहे. y ऍक्सिस वरती log टू द बेस 10 ऑफ R0 घ्यायचे आहे आणि x ऍक्सिस वरती log टू द बेस 10 ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 घ्या. यू विल गॉट द स्ट्रेट लाईन. एक स्ट्रेट लाईन मिळेल इंटरसेक्टिंग ऑन द वाय ऍक्सिस. एका विशिष्ट पॉइंटला ती इंटरसेक्ट होणार आहे. तो पॉइंट ऑफ इंटरसेक्ट म्हणजे log टू द बेस 10 ऑफ K. तो पॉइंट ऑफ इंटरसेक्ट म्हणजे असणार आहे log टू द बेस 10 ऑफ K. आणि या रिएक्शनचा या स्ट्रेट लाईनचा जो स्लोप असेल दॅट स्लोप इज द व्हॅल्यू ऑफ द एक्सपोनंट X. एक्सपोनंट X ची किंमत असणार आहे. आणि या पद्धतीनं कुठल्याही रिएक्शन मध्ये जे काही रिएक्टंट आहेत त्यांच्या एक्सपोनंटची व्हॅल्यू या ग्राफिकल मेथडच्या सहाय्याने काढायची आहे. त्याला म्हटलं जातं मेथड ऑफ इनिशियल रेट. आता तिसरा जो काही प्रकार आहे तो काय आहे, यूज ऑफ इंटिग्रेटेड रेट लॉ. आपल्याकडं जो काही कॉन्सन्ट्रेशन आणि टाइम हा जो काही डेटा आहे, डिक्रीज द कॉन्सन्ट्रेशन वर्सेस टाइम हा जो काही डेटा आपल्याकडे असेल तर त्या डेटाचं आपण सबस्टिट्यूशन वेगवेगळ्या रेट लॉ इक्वेशन मध्ये करायचं आहे. सो टाइम आणि रेट जो काही डेटा आहे तो डेटा आपण वेगवेगळ्या रेट लॉ इक्वेशन मध्ये आपण सबस्टिट्यूट करायचा आणि त्याच्यानुसार तो जो काही जी व्हेलॉसिटी कॉन्स्टंटची किंमत आहे ती व्हेलॉसिटी कॉन्स्टंटची किंमत कुठल्या रेट लॉ इक्वेशन साठी कॉन्स्टंट येते ते फाइंड आउट करायचं. ज्या रेट लॉ साठी ती व्हॅल्यू के ची कॉन्स्टंट येणार आहे थोडक्यात ती ऑर्डर त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे वेगवेगळ्या ऑर्डर साठी आपल्याकडे रेट लॉ इक्वेशन आहेत. फर्स्ट ऑर्डर साठी आहे, झिरो ऑर्डर साठी आहे, समजून चला सेकंड ऑर्डर साठी आहे. अशा वेगवेगळ्या ऑर्डर साठी रेट लॉ इक्वेशन आहे. मग जो टाइम आणि कॉन्सन्ट्रेशन डेटा आहे तो आपण वेगवेगळ्या टाइम इंटरव्हल साठी त्या वेगवेगळ्या रेट लॉ इक्वेशन मध्ये पुटअप करायचा आहे. ज्याच्यासाठी के ची व्हॅल्यू कॉन्स्टंट येणार आहे ते जे काय असेल ते त्या रिएक्शनची ऑर्डर असणार आहे. तर या पद्धतीनं यूज ऑफ इंटिग्रेटेड रेट लॉ या मेथडचा वापर करून आपण एखाद्या रिएक्शनची ऑर्डर त्या ठिकाणी सांगू शकतो. जर त्या रिएक्शनसाठी फर्स्ट ऑर्डर रेट लॉ च कायनेटिक इक्वेशन जे आपण इंटिग्रेटेड रेट लॉ इक्वेशन जर लागू होत असेल, के चे व्हॅल्यू कॉन्स्टंट येत असतील तर समजायचं ती रिएक्शन फर्स्ट ऑर्डर आहे. काही वेळेला असं ऑब्झर्वेशन येईल की फर्स्ट ऑर्डर रिएक्शनचा इंटिग्रेटेड रेट लॉ जर वापर केला तर के चे व्हॅल्यू कॉन्स्टंट येत नाहीत. मात्र झिरो ऑर्डर रिएक्शनचं इंटिग्रेटेड रेट लॉ वापरला तर के चे व्हॅल्यू कॉन्स्टंट येत आहे. याचा अर्थ ती रिएक्शन झिरो ऑर्डर असली पाहिजे. तर वेगवेगळ्या इंटिग्रेटेड रेट लॉचा वापर करून आपण त्या रिएक्शनची ऑर्डर या ठिकाणी ठरवायचे. तर एकूण 3 मेथड, आयसोलेशन मेथड, मेथड ऑफ इनिशियल रेट आणि यूज ऑफ इंटिग्रेटेड रेट लॉ. सो दीज आर द मेथड टू डिटरमाइन द rate law and the order of reaction. Next is that molecularity of the elementary reaction. Molecularity of the elementary reaction means what? The reaction which takes place in single step and cannot be broken down into simpler chemical reaction. जी रासायनिक अभिक्रिया केवळ एकाच टप्प्यामध्ये घडते त्याला आपण म्हणणार आहे एलिमेंटरी रिएक्शन. आणि दुसरा प्रकार आहे कॉम्प्लेक्स रिएक्शन, द रिएक्शन विच टेक्स प्लेस थ्रू सेव्हरल स्टेप. एखादी रिएक्शन अनेक टप्प्यामधून घडत असेल तर त्याला कॉम्प्लेक्स रिएक्शन म्हणणार आहे. आणि जर एखादी रिएक्शन केवळ एकाच टप्प्यामध्ये घडत असेल विच कॅनॉट बी ब्रोकन डाऊन इनटू सिम्पलर रिएक्शन, त्याचं काही सिंपल रिएक्शन मध्ये आपल्याला ब्रेकिंग करता येत नसेल तर त्या रिएक्शन आपण इलेमेंटरी रिएक्शन असं म्हणणार आहे. लक्षात आले? तर कॉम्प्लेक्स रिएक्शन आणि इलेमेंटरी रिएक्शन असे 2 प्रकार आहेत. तर लक्षात घ्या, कॉम्प्लेक्स रिएक्शन मधली प्रत्येक स्टेप असणार आहे ती इलिमेंटरी रिएक्शन असणार आहे. लक्षात आलं? कॉम्प्लेक्स रिएक्शन मधली प्रत्येक स्टेप असेल तर ती इलिमेंटरी रिएक्शन असणार आहे. आता आपण पुढचा मुद्दा बघतोय, मोलेक्युलरिटी. मोलेक्युलरिटी मीन्स व्हॉट? द नंबर ऑफ रिएक्टंट मोलेक्युल
टेकिंग पार्ट इन द रिएक्शन. जी काही रिएक्शन तुम्ही घेतलेली आहे त्या रिएक्शन मध्ये रिएक्टंटच्या मॉलिक्युलची संख्या त्याला आपण मॉलिक्युलरिटी म्हटलं जातं. सिम्पली इट इज ऑब्टेन्ड बाय टेकिंग द सम ऑफ स्टॉइचियोमेट्रिक कोएफिशिएंट ऑफ द रिएक्टंट इन दॅट रिएक्शन. जी काही रिएक्शन तुम्हाला दिली आहे त्या रिएक्शन मधल्या रिएक्टंटची स्टॉइचियोमेट्रिक कोएफिशिएंट आहे त्यांची बेरीज करा, तुम्हाला मॉलिक्युलरिटी मिळून जाईल. आता याच्या अगोदर आपण टर्म शिकले ऑर्डर ऑफ रिएक्शन. आता आपण अभ्यासतोय ती मॉलिक्युलरिटी. या दोन्ही मधलं डिस्टिंक्शन आपण रेग्युलरला बघितलेलं आहे. मग ऑर्डर ऑफ रिएक्शन आणि मॉलिक्युलरिटी याच्या डिस्टिंक्शनचे काही मुद्दे आपण या ठिकाणी देऊ शकतोय. त्यापैकी पहिला मुद्दा, ऑर्डर ऑफ रिएक्शन साठी the sum of exponent to which the concentration term in the rate law is raised is referred as order of reaction, while molecularity is the number of reactant molecule taking part in the element reaction. Order of reaction जी काय असेल ती एक्सपेरिमेंटली डिटरमाइन केली जाईल. मॉलिक्युलरिटी जी आहे ती थेरॉटिकल आहे. त्याच्यानंतर ऑर्डर ऑफ रिएक्शन मे बी इंटीजर, फ्रॅक्शन और झिरो, मे ऑल्सो निगेटिव्ह. लक्षात घ्या, ऑर्डर ऑफ रिएक्शन इंटीजर मध्ये असू शकते, फ्रॅक्शन मध्ये असू शकते, झिरो असू शकते, तर काही वेळेला ती निगेटिव्ह सुद्धा असू शकते. मात्र मॉलिक्युलरिटी इज ऑलवेज इंटीजर, नेव्हर फ्रॅक्शन और झिरो. लक्षात घ्या, नेहमी ती इंटीजर असणार आहे, पॉझिटिव्ह व्हॅल्यू असणार आहे, अँड इट इज नेव्हर फ्रॅक्शन और झिरो. ती फ्रॅक्शन किंवा झिरो असणार नाही. त्याच्यानंतर ऑर्डर ऑफ रिएक्शन इट डिपेंड्स अपॉन एक्सपेरिमेंटल कंडिशन. If we change the experimental condition, order of reaction may get changes. But molecularity does not depends upon experimental condition. त्याच्यानंतर order of reaction is the property of both elementary as well as complex reaction. आपण कॉम्प्लेक्स रिएक्शन असेल, एलिमेंटरी रिएक्शन असेल, त्याच्यासाठी आपण ऑर्डर ऑफ रिएक्शन देऊ शकतो. मात्र molecularity is the property of only elementary reaction. लक्षात आलंय? सो दीज आर द डिस्टिंग्विशिंग पॉइंट्स बिटवीन मॉलिक्युलरिटी अँड एलिमेंटरी मॉलिक्युलरिटी अँड ऑर्डर ऑफ रिएक्शन. त्याच्यानंतर आपण पुढचा मुद्दा बघितला होता रेट डिटरमाइनिंग स्टेप. आता रेट डिटरमाइनिंग स्टेप काय आहे? द स्लोएस्ट स्टेप इन द रिएक्शन मेकॅनिझम इज नोन एज रेट डिटरमाइनिंग स्टेप. दुसरा आपण घटक बघितला तो रिएक्शन इंटरमिडिएट, सम ऍडिशनल स्पेसिस अदर दॅन रिएक्टंट अँड प्रॉडक्ट इन द रिएक्शन मेकॅनिझम. एखाद्या रिएक्शनच्या मेकॅनिझम मध्ये रिएक्टंट आणि प्रॉडक्ट सोडून ज्या काही ऍडिशनल स्पेसिस असणार आहेत त्यांना आपण रिएक्शन इंटरमिडिएट्स असं म्हणणार आहे. त्याच्यानंतर आपण अभ्यासलेली आहे कोलिजन थिअरी अँड ऍक्टिव्हेशन एनर्जी. आता कोलिजन थिअरी एकूण 4 पॉइंट मध्ये आपण त्या ठिकाणी दिलेले आहे. त्यापैकी पहिला मुद्दा जो आपण सांगितला कोलिजन बिटवीन रिएक्टंट मॉलिक्यूल. कोलिजन बिटवीन रिएक्टंट मॉलिक्यूल याच्यामध्ये काय तर अकॉर्डिंग टू द कोलिजन थिअरी केमिकल रिएक्शन ऑकर्स ड्यू टू कोलिजन बिटवीन रिएक्टंट स्पेसिस. कोणतीही अभिक्रिया घडायची असेल तर अभिक्रिया कारकाच्या मॉलिक्यूल मध्ये कोलिजन होणं आवश्यकच आहे. इफ देर इज नो कोलिजन बिटवीन रिएक्टंट मॉलिक्यूल देर विल नो प्रोसीड ऑफ द रिएक्शन. जर कोलिजन होत नसेल तर रिएक्शन घडणार नाही. आणि कोलिजन थिअरीनुसार द रेट ऑफ रिएक्शन इज इक्वल टू रेट ऑफ कोलिजन. या कोलिजन थिअरीनुसार अभिक्रियेचा जो काही दर असेल तो कोलिजनच्या रेट प्रमाण असणार आहे. लक्षात घ्या, या कोलिजन थिअरीनुसार जे दिलेलं पहिलं सेंटेन्स आहे ते करेक्ट आहे, पण दुसरं जे सेंटेन्स आहे ते थोडंसं साशंक आहे. कारण कुठल्याही रिएक्शनचा रेट हा कोलिजनच्या रेट इतका असणार नाही. रेट ऑफ कोलिजन इज टू मच ग्रेटर ऍज कम्पेअर टू रेट ऑफ रिएक्शन, और द रेट ऑफ रिएक्शन इज टू मच लोअर ऍज कम्पेअर टू रेट ऑफ कोलिजन. तर कुठल्याही अभिक्रियेचा दर हा कोलिजनच्या रेट इतका असणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. कारण रेट ऑफ रिएक्शनची व्हॅल्यू एकदम कमी असणार आहे जर आपण त्याची तुलना रेट ऑफ कोलिजन बरोबर ती केली, किंवा रेट ऑफ कोलिजन इज टू मच हायर ऍज कम्पेअर टू रेट ऑफ रिएक्शन. सो दे आर नॉट इक्वल. मग त्याच्यामध्ये आपण दुसरा मुद्दा बघितला एनर्जी रिक्वायरमेंट. आता एनर्जी रिक्वायरमेंट त्याला आपण एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन असं म्हणलंय. कोलिजन बिटवीन colliding molecule must have minimum kinetic energy which is sufficient for them to react. म्हणजे लक्षात घ्या, फक्त कोलिजन झालं याचा अर्थ रिएक्शन घडली असं नाही. बरोबर आहे? जे आपण याच्या अगोदर सांगितलं रेट ऑफ कोलिजन इज नॉट इक्वल टू रेट ऑफ रिएक्शन, त्याच्यासाठी हे दुसरं स्टेटमेंट महत्वाचं आहे. सगळीच्या सगळी कोलिजन ही सक्सेसिव्ह कोलिजन असतील असं नाही.
काही कोलिजन आहे ते अनसक्सेसिव्ह कोलिजन आहेत आणि काही कोलिजन आहेत ते सक्सेसिव्ह आहेत. जेवढी सक्सेसिव्ह कोलिजन आहेत these collision are responsible for the conversion of reactant into product. त्यामुळं समजून त्याला 100 कोलिजन घडली असतील तर त्या 100 कोलिजन पैकी 10च कोलिजन सक्सेसिव्ह असणार आहेत, बाकी 90 कोलिजन अनसक्सेसिव्ह असणार आहेत. तर या पद्धतीनं त्यामुळं जे काही कोलिजन होणार आहे ते कोलिजन जर आपल्या कोलिजनचं रूपांतर त्या रिएक्शन मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर त्या रिएक्टंटचं कोलिजन जे काही होणार आहे ते मिनिमम सफिशियंट कायनेटिक एनर्जीनं जर झालं तरच त्या ठिकाणी जो काही रेट ऑफ रिएक्शन आहे किंवा त्या ठिकाणी ती रिएक्शन घडली जाणार आहे. सो कोलाइडिंग मॉलिक्यूल मस्ट हॅव मिनिमम कायनेटिक एनर्जी विच इज सफिशियंट फॉर देम टू रिएक्ट. सो द मिनिमम अमाउंट ऑफ कायनेटिक एनर्जी रिक्वायर्ड फॉर मोलेक्युलर कोलिजन लीड्स टू द रिएक्शन इज नोन एज ऍक्टिव्हेशन एनर्जी. ही जी काही मिनिमम कायनेटिक एनर्जी त्या कोलिजन साठी गरजेची आहे त्या मिनिमम कायनेटिक एनर्जीला आपण म्हणणार आहे ऍक्टिव्हेशन एनर्जी. तर या पद्धतीने दुसरा मुद्दा आपण बघितला. तिसरा मुद्दा आपण बघितला होता ओरिएंटेशन ऑफ द रिएक्टंट मॉलिक्यूल. आपण एक रिएक्शन जनरली घेतली होती AB प्लस A2B गिव्स AB2 प्लस A2. मग याच्यामध्ये जे काही रिएक्टंट मॉलिक्यूलचं कोलिजन आहे जर ते प्रॉपर ओरिएंटेशन झालं तरच प्रॉडक्ट फॉर्म होणार आहे. जर इम्प्रॉपर ओरिएंटेशन कोलिजन झालं तर प्रॉडक्ट तयार होणार नाही. तुम्हाला डायग्रामॅटिकली रिप्रेझेंटेशन तिथे दिलंय. पहिला पार्ट तुम्हाला दिलाय तो प्रॉपर ओरिएंटेशनचा की जिथं रिएक्टंट मॉलिक्यूलची प्रॉपर ओरिएंटेशन मध्ये कोलिजन घडतंय आणि प्रॉडक्ट मध्ये रूपांतर होत आहे. प्रॉडक्ट तुम्हाला AB2 आणि A2 त्या ठिकाणी मिळतात. जे सेकंड जे डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन आहे ते इम्प्रॉपर ओरिएंटेशनचं आहे. त्याच्यामध्ये रिएक्टंट मॉलिक्यूल कोलाइड होत आहेत, कोलिजन घडतंय पण ते कोलिजन इम्प्रॉपर असल्यामुळं परत ते रिएक्टंट मॉलिक्यूल एकमेकापासून सेपरेट होत आहेत. रिएक्टंट विल नॉट गेट कन्व्हर्टेड इनटू प्रॉडक्ट. तर या इम्प्रॉपर कोलिजन मुळे रिएक्टंटचं रूपांतर प्रॉडक्ट मध्ये होणार नाही. रिएक्टंटचं रूपांतर प्रॉडक्ट मध्ये होण्यासाठी प्रॉपर कोलिजन त्या ठिकाणी गरजेचं आहे. तर तिसरा मुद्दा आपण बघितला. आणि चौथा मुद्दा आहे पोटेन्शियल एनर्जी बॅरियर. लक्षात घ्या पोटेन्शियल एनर्जी बॅरियर काय. So there is a potential energy barrier between reactant and product, and reactant molecule must climb up this barrier, therefore they get converted into product. Reactant रूपांतर प्रॉडक्ट मध्ये व्हायचं असेल तर हे जे काही ट्रान्झिशन स्टेट आहे ते ट्रान्झिशन स्टेट हे पोटेन्शियल एनर्जीचं बॅरियर आहे आणि हा अडथळा पूर्ण केल्याशिवाय या रिएक्टंटला रूपांतर त्यांच्या करस्पॉन्डिंग प्रॉडक्ट मध्ये होणार नाही. आणि हा पोटेन्शियल एनर्जी बॅरियर कव्हर करण्यासाठी या रिएक्टंटला काही एनर्जी घ्यावी लागणार आहे. सो मिनिमम कायनेटिक एनर्जी जी गरजेची आहे त्या मिनिमम कायनेटिक एनर्जीला आपण एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन असं म्हटलंय. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. सो एनर्जी डिफरन्स बिटवीन ट्रान्झिशन स्टेट अँड एनर्जी ऑफ द रिएक्टंट दॅट इज एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. त्याला आपण एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन असं म्हटलेलं आहे. सो दिस इज पोटेन्शियल एनर्जी बॅरियर. त्याच्यानंतर आपण मुद्दा बघितलाय टेम्परेचर डिपेंडन्स ऑफ द रिएक्शन रेट. त्याला आपण अरेनियस इक्वेशन असं म्हणलं. अरेनियसने दिलेलं पहिलं इक्वेशन असं आहे लॅन के इक्वल टू लॅन ए मायनस EA अपॉन RT. पैकी आपण दोन्ही बाजूचं जे काही लॅन आहे म्हणजे लॉग टू द बेस E आहे तो काढून लॉग टू द बेस 10 टाकला तर आपल्याला ते रिलेशन माहिती आहे. लॉग टू द बेस E इक्वल टू 2.303 लॉग टू द बेस 10. मग याचा वापर केल्यानंतर आपण हे इक्वेशन मिळवलं log to the base 10 of K equal to log to the base 10 of A minus EA upon 2.303 RT. पैकी टर्म तुम्हाला माहिती आहे K हा काय तर वेलॉसिटी कॉन्स्टंट आहे, A हा प्री एक्सपोनेन्शियल फॅक्टर आहे, EA एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन आहे, R मोलार गॅस कॉन्स्टंट आहे आणि T टेम्परेचर ऍब्सोल्यूट टेम्परेचर और टेम्परेचर इन केल्विन या पद्धतीने आहे. आणि हेच इक्वेशन सायंटिस्ट अरेनियसनं जे दिलंय ते K इक्वल टू A into e raised to minus EA upon RT. So this is the value of K. तर value of K equal to A that is pre-exponential factor into e raised to minus EA upon RT. आणि या इक्वेशन मध्ये आपल्याला दिसतंय जर एखाद्या रिएक्शनचं टेम्परेचर वाढवलं, लक्षात घ्या टेम्परेचर जर वाढवलं तर EA upon RT ची किंमत कमी होणार आहे. लक्षात घ्या जर T ची किंमत वाढली तर EA अपॉन RT कमी होणार आहे. पण EA RT हा निगेटिव्ह आहे म्हणजे जरी EA अपॉन RT कमी झाला असला
तरी त्याची व्हॅल्यू निगेटिव्ह आहे, म्हणजे प्रत्यक्षात ती वाढली जाणार आहे. सो ऍज द टेम्परेचर इन्क्रीजेस व्हॅल्यू ऑफ मायनस ई अपॉन आर टी गेट इन्क्रीजेस. लक्षात आलंय, ती ई अपॉन आर टी ची किंमत वाढली जाणार आहे आणि मायनस ई अपॉन आर टी जर वाढला जात असेल तर अल्टिमेटली के वाढला जाणार आहे आणि के वाढला जात असेल तर आर वाढला जाणार आहे. सो ऍज द टेम्परेचर इन्क्रीजेस रेट ऑफ रिएक्शन ऑल्सो गेट इन्क्रीजेस. हे जे काही आरएनएस इक्वेशन आहे ते डोळ्यासमोर घ्यायचं आणि त्याच्यानुसार आपण एक्सप्लेनेशन देऊ शकतो. जर टी ची किंमत वाढली तर ई अपॉन आर टी ची किंमत कमी होणार आहे, पण हे ई अपॉन आर टी हे निगेटिव्ह आहे, त्यामुळे प्रत्यक्षात जरी किंमत कमी झाली असली तर निगेटिव्ह साइन असल्यामुळे ती प्रत्यक्षात किंमत वाढलेली असणार आहे. त्यामुळे के ची किंमत वाढणार आहे आणि के वाढला की आर वाढला जाणार आहे. सो दिस इज द टेम्परेचर डिपेंडन्स ऑफ द रिएक्शन रेट अकॉर्डिंग टू आरएनएस इक्वेशन. या आरएनएस इक्वेशन जे काही वेगवेगळ्या टेम्परेचरला आपण जे काही व्हेलॉसिटी कॉन्स्टंट मिळणार आहे, रेट कॉन्स्टंट मिळणार आहे, त्याच्यासाठी आपण कंबाइनिंग इक्वेशन मिळवलं. सो log to the base 10 of K2 upon K1. So this K2 is the velocity constant at temperature T1 and K2 is the velocity constant at temperature T2. तर K2 आणि K1 या पद्धतीनं दोन व्हेलॉसिटी कॉन्स्टंट आहेत at temperature T2 and T1 is equal to EA upon 2.303 R into bracket T2 minus T1 upon T1 T2. तर हे इक्वेशन आहे. या इक्वेशनचा आपल्याला जास्तीत जास्त वापर करायचा. हे इक्वेशन वापरून तुम्हाला एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन काढता येईल. K1 दिला असेल तर K2 काढता येईल. K1 दिलाय, K2 दिलाय, EA दिलाय, एक टेम्परेचर दिला असेल तर दुसरं टेम्परेचर किती आहे ते काढता येईल. तर हा जो काही फॉर्म्युला आहे तो अतिशय महत्वाचा आहे. याच्यावरती तुम्हाला न्यूमेरिकल विचारले जात आहेत. याच्यानंतर शेवटचा मुद्दा आपण बघितला किंवा जे काही तुम्हाला न्यूमेरिकल विचारले जाणार आहेत ते याच्यावरती सुद्धा असणार आहेत. डिटर्मिनेशन ऑफ एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. आता एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन कसा काढला जाईल, तर जे काय आरएनएस चे इक्वेशन आहे log to the base 10 of K equal to log to the base 10 of A minus E upon 2.303 RT. मग हे जे काही ग्राफ आहे, सॉरी हे जे काही इक्वेशन आहे त्याच्या बाबतीमध्ये आपण ग्राफ प्लॉट करायचा आहे. log to the base 10 of K versus टेम्परेचर हा ग्राफ प्लॉट केला. नेचर ऑफ ग्राफ इज स्ट्रेट लाईन बट विथ निगेटिव्ह स्लोप. स्ट्रेट लाईन मिळणार आहे, निगेटिव्ह स्लोप असणार आहे आणि त्या स्लोपची जी किंमत आहे ती मायनस EA अपॉन 2.303 R. जो काही स्लोप असणार आहे त्या स्लोपची किंमत असेल EA अपॉन 2.303 R आणि यावरून तुम्ही EA ची किंमत किती आहे ते फाइंड आउट करू शकता. तर लक्षात घ्या, log to the base 10 of K वर्सेस T हा ग्राफ प्लॉट करायचा आहे. ग्राफ स्ट्रेट लाईन मिळेल. त्या स्ट्रेट लाईनचा जो स्लोप आहे त्या स्लोपची किंमत असणार आहे EA अपॉन 2.303 R आणि याच्यानुसार आपल्याला स्लोपची किंमत माहिती आहे, आर ची किंमत माहिती आहे, आपल्याला EA फाइंड आउट करता येईल. ही पहिली ग्राफिकल मेथड. सेकंड, आरएनएस इक्वेशनचा वापर करून जे आता आपण जस्ट बघितलं, दोन वेगवेगळ्या टेम्परेचरला जो व्हेलॉसिटी कॉन्स्टंट आहे त्याचं इक्वेशन जे आहे त्याच्यानुसार सुद्धा आपल्याला एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन काढता येऊ शकेल. त्याच्यानंतर शेवटचा मुद्दा या चॅप्टर मधला, इफेक्ट ऑफ कॅटलिस्ट ऑन द रेट ऑफ रिएक्शन. इफेक्ट ऑफ कॅटलिस्ट ऑन द रेट ऑफ रिएक्शन. आपल्याला माहिती आहे की कॅटलिस्ट काय करतो, तर कॅटलिस्ट डिक्रीजेस द एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन कमी करतोय आणि एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन कमी झाला असेल तर रेट ऑफ रिएक्शन वाढला जाणार आहे. कसा वाढला जाणार आहे, तर परत मगाशी जे आपण आरएनएस इक्वेशन घेतलं होतं त्याचा विचार करा. K इक्वल टू A इंटू ई रेस टू मायनस ई अपॉन आर टी. जर एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन कमी झाला असेल तर ई अपॉन आर टी ची व्हॅल्यू कमी होणार आहे, पण ई अपॉन आर टी हा मायनस आहे, त्यामुळं तो जो काही प्रॉडक्ट आहे A इंटू ई रेस टू मायनस ई अपॉन आर टी वाढला जाईल. के ची किंमत वाढली जाते आणि के वाढला याचा अर्थ रेट ऑफ रिएक्शन सुद्धा वाढला गेला. सो कॅटलिस्ट डिक्रीजेस द एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन ड्यू टू विच EA upon RT increases, which increases the value of K and hence the rate of reaction also get increases. इथे दिसते आपल्याला पहिला जो ग्राफ आहे ती रिएक्शन अनकॅटलाइज्ड रिएक्शन आहे. अनकॅटलाइज्ड रिएक्शन म्हणजे कॅटलिस्ट वापरलेलं नाही. एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशनचा पीक आपल्याला या ठिकाणी जास्त दिसतोय. आणि दुसरा जो काही ग्राफ आहे तो यूज ऑफ कॅटलिस्ट, कॅटलाइज्ड रिएक्शन आहे, त्यामुळे एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशनची किंमत या ठिकाणी कमी झालेली दिसते. सो कॅटलिस्ट रिड्युसेस the energy of activation and increases the rate of reaction, and that's all about chemical kinetic. Okay, thank you very much. Have a nice day. Good day.